हाय फ्रेंड्स, वेलकम बॅक टू ब्रेन ब्रशअप अकॅडमी। आज तुम्ही तसं टायटल बघितलंच असेल की BMC ची आपल्याला भरपूर कमी टाइम राहिलेला आहे आणि डेट पण माहित नाही, बरोबर आहे का? डेट पुढे मी क्वेश्चन मार्क टाकलेला आणि लेस टाइम्स मध्ये आपण कसं प्रिपरेशन स्ट्रॅटेजी असावी आपली याबद्दल मी थोडं काही बोलणार आहे। जेवढं काही म्हणजे मला वाटतं की कमी टाइम आहे, भरपूर मुलांचे फोन येत आहेत की सर एक्झाम डेट कशी असेल, आता कसं प्रिपेअर करू। कोणाकोणाचे मेकॅनिकल जे स्टुडंट असतील ते ऑलरेडी व्हिडिओ बघतच आहेत, पण इलेक्ट्रिकलचे स्टुडंट्सचे आता महाडिस्कॉम JE झाली, त्यानंतर BMC JE ला त्यांनी आता शिक प्रिपरेशनला सुरुवात केलेली आहे। तर त्यांनी कसा अप्रोच असायला पाहिजे आणि काय केलं पाहिजे हे मला सांगायला आवडेल। मला वाटतं की इलेक्ट्रिकलच्या मुलांनी ऑलरेडी BMC तुमचा अभ्यास झालेला असेल महाडिस्कॉम JE चा, तर इलेक्ट्रिकल पोर्शन बऱ्यापैकी तुमचा कंप्लीट झालेला असेल आणि इलेक्ट्रिकल पोर्शन कंप्लीट झाल्यामुळे तुम्हाला जे असे वॅन लॅन मॅन आज व्हिडिओ पडलेला आहे, तो जो व्हिडिओ असेल तो बघा, परत अजून नेटवर्क टॉपोलॉजी असेल तो व्हिडिओ बघा, आणखीन असे म्हणजे सिलेक्टिव्ह व्हिडिओज बघा। तुम्ही प्रत्येक व्हिडिओज बघून म्हणजे मला वाटतं की बघू नका, कारण तोच कंटेंट असणार आहे, तोच शिकवलेला असणार आहे आणि व्हिडिओ पण असे जास्त लेंथी नाहीत, 30-30 20-20 मिनिटाचे एक इलेक्ट्रिकलचे 20-30 व्हिडिओ असतील आणि मेकॅनिकलचे 30 व्हिडिओ असतील, असे 60 व्हिडिओ तुम्हाला बघायचे आहेत आणि मला वाटतं की ते व्हिडिओ दररोज 5-5 जरी टार्गेट ठेवलं तरी तुम्हाला 10 ते 15 दिवसात तुम्हाला भरपूर आयडिया येईल आणि त्यामुळे मला वाटतं की तुम्ही एवढे दिवस घालू नका। तर तुम्ही काय करा की सिलेक्टिव्ह टॉपिक्स, आता मेकॅनिकलचे स्टुडंट असतील तर मेकॅनिकलच्या स्टुडंटला बऱ्यापैकी मेकॅनिकल येत असतं, मग मला कोणता पार्ट येत नाही तो बघा, पण इलेक्ट्रिकल सगळं बघा मेकॅनिकलच्या विद्यार्थ्यांनी आणि इलेक्ट्रिकलच्या विद्यार्थ्यांनी मेकॅनिकल सगळं बघा आणि तुम्हाला त्या इलेक्ट्रिकल मधला कोणता पार्ट येत नाही तो बघा। आणि ही जर स्ट्रॅटेजी तुम्ही अप्लाय केली, मला वाटतं ही जर स्ट्रॅटेजी तुम्ही येईन त्या एक बातमी पण काल आली ती पेपरला की BMC ची एक्झाम पुढे जाणार आहे, त्यामुळं तुम्हाला जास्त वेळ मिळू शकतो। मला वाटतं की साधारण पुढच्या महिन्यात जाण्याची शक्यता आहे, म्हणजे तुम्हाला 30 ते 40 दिवस, म्हणजे मी अप्रॉक्सिमेट सांगतोय, कन्फर्म सांगत नाही, म्हणजे मला असं कळालं की आणखी तुमच्याकडे 30 ते 40 दिवस तर मिनिमम आहेत आणि त्या 40 दिवसात तुम्ही चांगल्या प्रकारे एक्झिक्यूट करू शकता, कारण तुमच्या अभ्यासाची लेवल तेवढी अचीव झालेली आहे। फक्त आता काय करायचंय की जे मला येत नाही त्याकडे टार्गेट करायचे, मला जे काही कंटेंट येत नाही त्याकडे टार्गेट करायचे। मी जसं म्हटलं की तुम्ही इलेक्ट्रिकलचे मेकॅनिकलचे मी जसं सांगितलं आणि मी तुम्हाला सांगतो की व्हिडिओ बनवताना प्रत्येक कंटेंट मधला प्रत्येक पार्ट हे केलेला आहे, कारण BMC ची गेल्या वेळेची एक्झाम अनालिसिस करूनच आता जो अप्रोच आम्ही ठेवलेला आहे शिकवण्यामध्ये तो एकदम क्लॅरिफाय अप्रोच ठेवलेला आहे। मेकॅनिकलची फॅकल्टी शिकवत असेल त्यांनी पण तोच अप्रोच ठेवला आहे, सिलेबसचा एक आणि एक पॉइंटला धरून थोडं ब्रीफ मध्ये, इतकं डीप मध्ये जाऊन नाही, कोणत्या बीटला डीप मध्ये जावं लागतं त्या बीटला डीप मध्ये जाऊन प्रत्येक फॅकल्टीने मेहनत घेतलेली आहे आणि ती मेहनत मला वाटतं की तुमच्या कामाला येईल, कारण तुम्ही ते बघा, तुम्हाला शॉर्ट ड्युरेशन मध्ये प्रिपरेशन करायला बुक्स गोळा कुठनं करायचे, काय कुठनं करायचे हे पूर्ण डिफिकल्ट जाईल, बरोबर आहे का? आणि मला वाटतं की आम्ही मेकॅनिकलचं आमचं डिस्कशन चाललं होतं की मटेरियल नाही का, तुम्हाला रिव्हिजन करायला मटेरियल, तर आमचं डिस्कशन चालू आहे की जे मेकॅनिकलच्या फॅकल्टीच्या नोट्स आहेत ते आम्ही अपलोड टेलिग्रामवर करणार आहोत आणि त्यामुळं जे काही स्टुडंट कनेक्ट नसतील आम्हाला, त्यांनी आता जे वॉच करत असतील त्यांनी टेलिग्रामला जॉईन व्हा, तिथं तुम्हाला अपडेट्स मिळत राहतात की बाबा काय आहे। आणि मी आमचे महाडिस्कॉम JE ला भरपूर सारे टेस्ट सिरीजचे पण क्वेश्चन पडले होते। टेस्ट सिरीज लॉन्च आम्ही आता करतोय, पण यावेळेस टेस्ट सिरीज लॉन्च करताना थोडा डिफरन्स आहे। महाडिस्कॉम JE ची टेस्ट सिरीज झाली, त्यामधले भरपूर सारे क्वेश्चन्स पडले। मला वाटतंय एका टेस्ट मध्ये आम्ही अनालिसिस केलं तर 25 ते 26 क्वेश्चन पडले होते आणि एका टेस्ट मधले 22-23 क्वेश्चन ऍज इट इज सेम कंटेंट, आणि जर तो कन्सेप्ट रिलेट होत असेल असे तर क्वेश्चन 30-35 पर्यंत पडले होते। एक 10 ते 15 क्वेश्चन बाहेरचे होते, म्हणजे थोडे कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग होते त्यामध्ये। तसंच गेल्या वर्षी BMC ला आपल्यामधून 12 क्वेश्चन ऍज इट इज पडले होते, इलेक्ट्रिकलचा कंटेंट ऍज इट इज पडला होता, थोडा मेकॅनिकलच्या कंटेंट मध्ये थोडं हे होतं। तर ह्यावेळेस फॅकल्टी आलेली आहे स्पेशल टेस्ट सिरीजला, त्यांच्याकडून डिझायनिंग क्वेश्चन्स घेतलेले आहेत, त्यांनी अनालिसिस BMC च्या जे सिलेक्शन झालेत ते फॅकल्टी ते मुलं आमच्याकडे आहेत, तर त्यांच्याकडनं थोडं आयडिया घेतलेली आहे। त्यामुळं तुम्हाला ह्यावेळेस जी टेस्ट सिरीज आहे ती 18 तारखेपर्यंत सगळ्या टेस्ट पडतील। आधी काय व्हायचं की आम्ही लॉन्चिंगची डेट टाकायचो, पण मी आता सांगतो की BMC च्या ऑलरेडी टेस्ट महिन्याभरापासून डिझाईन होत आहेत आणि त्या टेस्ट रेडी आहेत, आणि त्या टेस्ट मध्ये 12 सब्जेक्ट वाईज टेस्ट आहेत आणि 5 फुल लेंथ टेस्ट आहेत आणि ह्या टेस्ट एकदम वेल डिझाईन आहेत।
आम्ही एक 15-20 दिवस झालं ह्यावर मेहनत करतोय टेस्टवर, आणि ह्या टेस्ट एकदम युनिक आहेत आणि मेहनत घेतल्यामुळे ह्याला वेगवेगळे फॅकल्टीज, ह्याला 2 फॅकल्टीज इलेक्ट्रिकलचे आणि 2 मेकॅनिकलचे फॅकल्टीज ॲट ए टाइम काम करतायत टेस्ट डिझाईनसाठी, क्वेश्चन पेपर डिझाईनसाठी. कारण आम्ही महाडिस्कॉमचा पेपर बघितला तर त्यामध्ये ॲज इट इज क्वेश्चन पडत नाही, त्यामध्ये थोडा ट्विस्ट मिळतो, पण सिंपल लेवल असते. लेवल काही डिफिकल्ट नसते, 8 ते 8 क्वेश्चन आहेत, थोडी डिफिकल्ट लेवल जाते. तर त्यानुसार मी फॅकल्टीला इन्फॉर्म केलेलं आहे. त्यामध्ये आणखीन करेक्शन चालू आहेत. 18 तारखेपर्यंत आम्ही त्यामध्ये आणखीन करेक्शन करणार आहेत. ऍक्च्युअली 1-2 टेस्ट आम्ही आता रिलीज करणार आहेत. आणि कशामुळे आम्ही सगळ्या टेस्ट एकदम रिलीज करतोय, कारण कोणाचा कोणत्या सब्जेक्टचा अभ्यास झालेला असतो, कोणाचा कोणत्या सब्जेक्टचा अभ्यास झालेला असतो, त्याला ते लगेच टेस्ट द्यायची असते. प्रॅक्टिस आपण किती पाण्यात आहे ते बघायचं असतं. त्यामुळे आम्ही तो मोड ऑफ केलेला आहे. 18 तारखेला तुम्हाला सगळ्या टेस्ट भेटून जातील. फक्त थोडे एडिशन चालू आहेत, एडिट करायला चालू आहेत, की बाबा हा क्वेश्चन असा पडला होता तर ह्याला अजून कसं फिरवता येईल. म्हणजे महाडिस्कॉम जेही आमच्या फॅकल्टींनीच दिली, मी पण दिली, तर काय अप्रोच होता, काय क्वेश्चनचा अप्रोच होता, त्यानुसार चेंजेस चालू आहेत. मीटिंग घेतली होती, त्यानुसार त्यांचे चेंजेस चालू आहेत. त्यामुळे 18 तारखेला ते लॉन्चिंग होणार आहे. आणि आज मला वाटतं रजिस्ट्रेशन सुरू झाले, ऑफर रजिस्ट्रेशन सुरू झाले. मला वाटतं फीसचं 699 फीस आहे, ऑफर फी, जी की टेस्ट 999 ला आहे, ती आपण 699 ला 300 स्टुडंटला पहिल्या ठेवलेली आहे. थोडी फीस जास्त आहे. फीस जास्त कशामुळे आहे, कारण जिथं जे क्वेश्चन्स आहेत एकदम क्वालिटी, कारण त्या डिझायनिंग मध्ये तेवढा वेळ टाकलेला आहे, तेवढ्या फॅकल्टीची मेहनत आहे. आणि मला वाटतं की लेक्चर सिरीज पूर्ण फ्री आहे. आणि ही जी मेहनत आहे एवढ्या पैशात, म्हणजे आम्हाला वाटतं की फक्त फॅकल्टी जे आम्ही लावले त्यांना फक्त त्यांचं जेवढं झालंय तेवढं म्हणजे आपण फक्त यासाठी फीस तो पेड करून घेतोय. थोडी जास्त ठेवलेली आहे, पण कशामुळे ठेवलेली आहे, कारण क्वालिटीमध्ये डिफरंट आहे. आणि महाडिस्कॉम जेईला थोडे आन्सर दिसत नव्हते, हा प्रॉब्लेम आलता टेस्ट, मला वाटतं फुल लेंथ टेस्टला. तर आता इथं येणार नाही. ऍक्च्युअली सॉफ्टवेअरमध्ये 4 ते 5,000 लॉग इन्स असल्यानंतर तुमचा जोडा आन्सर म्हणजे सॉफ्टवेअरमध्ये थोडा डिफिकल्टी येते, तर तो पण प्रॉब्लेम म्हणजे इम्प्रूव्हमेंट केलेला आहे. आणि मला वाटतं की तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. 18 तारखेपर्यंत तुम्हाला टेस्ट सगळ्या भेटून जातील. आणि आताच खाली डिस्क्रिप्शनमध्ये लॉग इनचं हे दिलेलं आहे, तिथं जाऊन लॉग इन करू शकता. आणि फीस बद्दल म्हणजे तुम्हाला वाटत असेल की जास्त फीस ठेवली आहे, कशा टेस्ट असतील, त्याबद्दल चिंता करू नका. टेस्ट कंटेंट एकदम क्वालिटी कंटेंट असेल, त्यामध्ये विथ डिटेल्ड एक्सप्लेनेशन सोल्युशन दिलेले असेल. जसे की महाडिस्कॉम जेईला थोडे प्रॉब्लेम झाले ते ह्या टेस्टमध्ये नसणार आहेत, कारण महाडिस्कॉम जेईला सॉफ्टवेअरमध्ये थोडा प्रॉब्लेम झाला. त्यामुळे आम्ही ह्यावेळेस प्रिकॉशन घेतलेले आहे. ह्यामध्ये आणखीन जास्त मेकॅनिकल प्लस इलेक्ट्रिकल दोन्ही पण मॉब येणार आहे, त्यामुळे आणखीन जास्त सिस्टीमवर लोड होणार आहे. त्यामुळे आम्ही टेस्ट वेल डिझाईन केलेले आहेत, प्लस त्याची सिक्युरिटी ठेवलेली आहे. म्हणजे तुम्हाला अपडेशन्स एकदम छान प्रकारे मिळतील. आणि मला वाटतं की तुमची प्रिपरेशन मोड हा शॉर्ट ड्युरेशन मध्ये कसा असला पाहिजे तो मी सांगितला. एक्झामची डेटचं मी तुम्हाला सांगितलं. आणि प्रिपरेशन करताना की व्हिडिओज बघा, फॉलो करा, सिलेबस घेऊन बघा, त्यानुसार अभ्यास करा आणि क्वेश्चन लावायचा प्रयत्न करा. मला एवढंच सांगायचं आहे इथं, आणि मी इथंच थांबतो. आणि जर मोर इन्फो अपडेट्स पाहिजे असेल लेक्चरच्या तर आपल्या टेलिग्राम चॅनलला तुम्ही जॉईन करू शकता. खाली लिंक आहे टेलिग्राम चॅनलची, टेस्ट सिरीजची खाली लिंक आहे, तिथं जाऊन तुम्ही आताच रजिस्ट्रेशन करू शकता. मला वाटतं काल आम्ही रिलीज केली तर मला वाटतं रजिस्ट्रेशन होत आले, तर तुम्ही त्या पहिल्या 300 मध्ये आहेत का नाही ते म्हणजे करण्यासाठी तुम्ही आताच तिथं जाऊन लॉग इन करू शकता टेस्ट. ओके, थँक्यू सो मच.